नमस्कार, तुमचं स्वागत आहे मम्मीज किचन कट्ट्यामध्ये। आज आपण वाल पापडीची टोमॅटो आणि बटाटा घालून सुक्की भाजी कशी करायची, झटपट वाफेवरची, ते मी मला दाखवणार आहे। खूप छान आणि यम्मी लागते। त्याची तुम्ही वाटण पण घालू शकता आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। मी 2 मीडियम आकाराचे 2 कांदे घेतलेले आहेत आणि वाल पापडी कट करून घेतलेली आहे आणि एक टोमॅटो आणि एक बटाटा घेतलेला आहे। पापडी तुम्हाला हवी तशी त्या भाजीच्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकतात। आता मी कढई ठेवलेली आहे गरम करायला। तर कढई गरम झाली, आपल्याला याच्यामध्ये 1 ते 2 चम्मच इतकं तेल ॲड करायचं। तुम्ही जर तेल कमी तुम्ही कमी जास्त करू शकतात। तर मी 2 चम्मच इतकं तेल टाकलेलं आहे आणि आपली कढई गरम असल्यामुळे मी कांदा टाकते आहे। कांदा छान तेलात शिजवून घ्यायचं आहे आपल्याला। खूप छान लागतं। त्यात वाटण टाकून तुम्ही ओला नारळ, मिरची, लसूण, कोथिंबीरचं वाटण टाकून पण करू शकता। भाजी खूप छान लागते वाटण टाकून पण, आणि अशी साधी केली तरीही छान लागते। आणि वरून मी कढीपत्ता टाकलेला आहे। स्टार्टिंगला टाकायचा नाही तर करपून जात होतो, म्हणून मी कधी पण कढीपत्त्याने वरूनच टाकते। आता आपण याच्यामध्ये टाकलाय मी घरचा मसाला टाकलाय 1.5 चम्मच आणि अर्धा चम्मच हळद मसाला टाकलेला आहे। तर तुम्हाला भाजीतून तिखट हवी असेल तुम्ही मसाला वाढवू शकतात। जर तुम्ही वाटण टाकून करणार असेल तरी मसाल्याचं प्रमाण मग तुम्हाला कमी करायचं आहे। म्हणजे मी वाटण टाकणार नाही आहे, फक्त ओला नारळ वरून टाकणार आहे खिसून। सो त्याच्यामुळे मी मसाला जरा जास्त टाकलेला आहे। आता आपल्याला टाकायचे आपण पापडी, टोमॅटो, बटाटे जे कट करून घेतले ते तेलावर छान टाकायचं आहे। हे टिफिनसाठी पण छान आहे। तुम्ही कुकरमध्ये पण करू शकता। कुकरमध्ये करताना थोडंसं पाणी टाकून 1 ते 2 शिट्टी घेऊन तुम्ही बनवू शकतात। पण आमच्या घरामध्ये कुकरमधली भाजी मोस्ट ऑफ नाही आवडत, टोपातलीच आवडते, कढईतली। सो त्याच्यामुळे मी कढईत करत आहे। आणि आता आपल्याला छान तेलावर छान शिजवून घ्यायचं आहे। पापडी, बटाटा, टोमॅटो सगळं छान मिक्स करून घ्यायचं, एकजीव मसाले सगळे मिक्स झाले पाहिजेत। तुम्ही भाजी तुम्हाला हवी तुम्ही कुकरमध्ये पण झटपट टिफिनला करू शकतात। आपलं भाजीत थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि मंद आचेवरती आपल्याला ही भाजी शिजवायची आहे। तर मी झाकण ठेवून देते आणि मध्ये मध्ये चेक करायचे भाजी करपू नये म्हणून। तर तुम्ही बघता आपली भाजी आता अजून होत आहे, 50% झालेला आहे। आपला बटाटा शिजला म्हणजे पापडी पण शिजली जाते। सो अजून भाजी शिजायची आहे आपली। जर तुम्हाला थोडासा रस हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजून पाणी ॲड करू शकतात, पण आमच्याकडे सुकी भाजी हवी आहे म्हणून मी याच्यात पाणी ॲड करत नाही। आणि मी ओला नारळ खिसून घेतला होता, तो आपल्याला जेव्हा 50% भाजी शिजली जाते तेव्हा आपल्या ओला नारळ खिसून त्याच्यामध्ये टाकायचा आहे। तुम्हाला जास्त आवडतं तुम्ही जास्त ॲड करू शकता, म्हणजे कमी टाकून कमी टाकते। आणि छान मिक्स करून आपल्याला पुन्हा आता मंद आचेवरती ही भाजी शिजून द्यायची। आपला बटाटा शिजेपर्यंत बटाटा एकदम सॉफ्ट शिजून झाला पाहिजे, म्हणजे आपली भाजी शिजली जाते। चला आता आपण झाकण ठेवून भाजी शिजून देऊया। तुम्ही पाहू शकतात की आता बघूया आपला बटाटा शिजलेला आहे की नाही। भाजीचा वास इतका सुंदर आणि छान येतोय। तर आत्ताच खावं ही भाजी, तुम्ही चपातीसोबत किंवा भातासोबत ही नुसती खाऊ शकतात, इतके छान लागते। आपली भाजी झालेली आहे। तो बटाटा बघू शकतो, बटाटा तुटलेला इझी भाजी झालेली आहे। तर भेटूया तर नेक्स्ट व्लॉगमध्ये। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि कमेंट करायला नक्की विसरू नका। चला तर